क्राइम ब्रांच के सामाजिक सुरक्षा विभाग ने एक व्यवसाय के अड्डे पर छापा मारकर दो युवतियों को मुक्त कराया। पुलिस को गुप्त जानकारी मिली कि हुड़केश्वर थाना क्षेत्र के बजरंग नगर गली नंबर 1 प्लॉट नंबर 47 प्रणीता दीपक अमले के घर किराए से रहने वाली आरोपी नमिता रोशन कुमार शाह, उसका पति रोशन कुमार अरुण कुमार शाह और नीता विजय खोत अपने स्वयं के आर्थिक लाभ के लिए लड़कियों को पैसों का लालच दिखाकर उनसे देह व्यापार करा रहे हैं। वरिष्ठ अधिकारियों को इसकी जानकारी देकर उक्त स्थान पर छापा मारा गया। पुलिस ने वहां से दो युवतियों को मुक्त कराया और आरोपियों को गिरफ्तार कर लिया। हुड़केश्वर थाने में मामला दर्ज किया गया। यह कार्रवाई अपर पुलिस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी, डीसीपी चिन्मय पंडित, एसीपी रोशन पंडित के मार्गदर्शन में पीआई ललिता तोड़ा से, एपीआई संतोष जाधव, हवलदार अनिल अम्बाडे, नायक पुलिस सिपाही भूषण झाड़े, संदीप चंगोले, राशिद शेख, चेतन गेडाम, लक्ष्मण चौरे, सिपाही मनीष रामटेके, महिला नायक पुलिस सिपाही रीना जाउरकर, महिला पुलिस सिपाही प्रतिमा मेशराम ने की। नमस्कार, मी पोलीस निरीक्षक ललिता तोड़ासे, सामाजिक सुरक्षा विभाग गुन्हे शाखा इथं कार्यरत आहे। दिनांक 30/4/2022 रोजी आम्हाला माहिती मिळाली गुप्त बातमीदाराद्वारे की हुडकेश्वर हद्दीमध्ये एक पती पत्नी अवैधरित्या देहव्यापार चालवत आहे। त्या माहितीनुसार आम्ही माहितीची शहानिशा करून आम्ही त्या ठिकाणी पंच आणि स्टाफसह आम्ही गेलो। हुडकेश्वर हद्दीमध्ये चक्रपाणी नगर येथे एका घरामध्ये आम्ही रेड कारवाई केली। त्याच्यामध्ये एक पती पत्नी आणि तीन मुली आम्हाला मिळून आल्या आणि सविस्तर आम्ही विचारपूस केली। यामध्ये आम्हाला दोघं जण पती पत्नी आणि एक त्याच्यासोबत महिला आरोपी असे तिघं जण मिळून मुलींना पैशाचे आमिष दाखवून त्यांच्याकडून ते देहव्यापार करून घेत होते। त्यांना आम्ही ताब्यात घेतलं आणि त्यांच्याविरुद्ध आम्ही पोलीस स्टेशन हुडकेश्वर इथं गुन्हा नोंद केला। यामध्ये तीन आरोपी आहे आणि दोन पीडित मुलींची आम्ही सुटका केलेली आहे आणि पुढील तपास हुडकेश्वर पोलीस स्टेशन करीत आहे। कैमरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ अभिषेक पांसी, BCN न्यूज़, नागपुर।